नाही 2017च्या शेवटी माझ्या मनात म्हणजे काहीतरी पत्रकार आहे, लिहिणं हे आमचं काम आहे, तर लिहिता लिहिता काहीतरी बातम्या आम्ही लिहितच असतो. माझे रिपोर्टर्स लिहितात, उपसंपादक लिहितात, मी लिहितो, अग्रलेख रोज लिहावे लागतात आणि बऱ्याचदा प्रश्न पडतोय की काय लिहितोय मी हे, म्हणजे जे घडतंय तेच मी लिहितोय किंवा नवं काहीच लिहित नाहीये किंवा नवं लिहिण्यासारखं काही होत नाहीये. वेळेच्या चक्रात बऱ्याचदा सापडलेलो असतो. त्यातनं बाहेर येऊन काहीतरी लिहायला पाहिजे, वेगळं लिहायला पाहिजे, ह्या विचारातनं मी हे लिखाण सुरू केलं. या डिपार्टमेंटमध्ये येतात ऑफ मीडिया अँड जर्नलिझम, त्यांना कुठेतरी लक्षात राहील की हा पण एक भाग आहे जर्नलिझमचा, तो लिखाणात उतरतो. आणि इतिहास जसा आम्ही म्हणतो की भूतकाळ खूप इम्पॉर्टंट असतो, इतिहास खूप इम्पॉर्टंट असतो, तेवढाच महत्त्वाचा आपला वर्तमान काळ असतो. आपण आता काय करतो, आता काय नोंदून ठेवतो, आता काय लिहून ठेवतो. पुस्तकं वाचली, कारण न वाचता मी भाषण करत नाही. आणि मला वाटतं साहित्यात एक नवा साहित्य प्रकार संजय ढवळीकरनी आणला आणि त्या साहित्य प्रकाराचं वर्णन मी व्यंगकथा अशा शब्दात करेन. चित्रामध्ये जशी व्यंगचित्र असतात त्या प्रकारे या व्यंगकथा आहेत असं मी म्हणेन. वैशिष्ट्य काय, साहित्याच्या दृष्टीनं वैशिष्ट्य काय, अतिशय वाचनी, मी वाचलं, मी वरवर वाचेन असं मी ठरवलं होतं. अतिशय वाचनीय, रंजक आणि मनोरंजक, आणि भाषा ही सोपी, सुबोध, ओघवती, ही सारी वैशिष्ट्य आहेत.